आज आपण एक मुस्लिम पद्धतीची स्वीट डिश पाहणार आहोत, शाही तुकडा विथ स्ट्रॉबेरी। चला तर शाही तुकडा विथ स्ट्रॉबेरी कशी करायची ते आपण पाहूया। त्यासाठी लागणारे साहित्य आहे ब्रेड, रबडी, ड्रायफ्रुट्स, लोणी, स्ट्रॉबेरी। आता बघूया कसं तयार करतात। शाही तुकडा बनवण्यासाठी आपण ब्रेडला बरोबर त्रिकोणी कापून घ्यायचंय मधोमध। आपण 6 तुकडे करून घेतले। तवा गरम करून घेऊया। बटर आपण तव्यावर घातले। ब्रेडचे स्लाइस आपण त्यावर परतून घेतोय। दोन्ही बाजूनी परतून घेऊया। अशा रीतीने दोन्ही बाजूनी ब्रेडचे साइज आपले खरपूस झाले। शाही तुकड्यासाठी लागणारा ब्रेड टोस्ट आपला तयार आहे। एक स्लाइस आपण घेतलाय, त्यावर आपण जी आपली रबडी तयार आहे ती आपण रबडी घातलेली आहे। तसंच दुसरा स्लाइस आपण आता त्यावर ठेवून त्यावर आपण रबडी घालतोय। त्यावर आपण आता ड्रायफ्रुट्सनी सजवणार आहोत। डेकोरेशनसाठी आपण त्यावर स्ट्रॉबेरीचे स्लाइस घातलेत। आपला शाही तुकडा विथ स्ट्रॉबेरी तयार आहे। आत्ताच आपण शाही तुकडा विथ स्ट्रॉबेरी ही रेसिपी पाहिली। थोडीशी वेगळी आहे ना? घरी जरूर करून पहा। आणि हो, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा। आणि हो, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। असंच आपण पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय।